नमस्कार मित्रो, मी संजय मंगळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे। आपण 9वीचं रिझल्ट शीट पाहिलेलं आहे। आज आपण इयत्ता 8वीचं रिझल्ट शीट कशा पद्धतीने भरायचं हे आपण आज पाहणार आहोत। या ठिकाणी एक्सेल फाईल मी आपल्याला पाठवणार आहे। मला व्हॉट्सअपवरती संपर्क करायचा आहे। विद्यार्थी किती आहेत, त्याच्यानंतर शाळेचं नाव आणि क्लास टीचरचं नाव हे सर्व मला पाठवायचं आहे। त्याच्यानंतर मी तुम्हाला एक्सेल फाईल पाठवणार आहे आणि ती फाईल आपण कशा पद्धतीने भरायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। आता फाईल पाठवल्यानंतर हे पहिलं पेज जे आहे ते माहितीचं पेज आहे। त्याच्यात माझी शाळा कोणती, मी कोणाच्या मार्गदर्शनाखाली हे काम केलेलं आहे ते आहे, म्हणजे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आहे त्यांचं नाव आहे। त्याच्यानंतर माझ्या शाळेचं नाव आहे, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, ईमेल आहे। त्याच्यानंतर मी एक छोटासा यूट्यूब चॅनल चालवतो, त्या चॅनलची लिंकसुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे। असेच काही जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर निश्चितच माझा चॅनल पहा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा। आता आपण हे 8वीचं जे रिझल्ट शीट आहे ते पाहू। आता बघा, हे पहिलं पेज या ठिकाणी माहिती आहे, त्याच्यानंतर हे फ्रंट पेज आहे। आता हे निकालाच्या पहिलं पेज आहे। या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या संस्थेचं नाव लिहायचं आहे। त्याच्यानंतर तुमची शाळा जी असेल ते शाळेचं नाव, त्याच्यानंतर शाळा कोणत्या गावाला आहे ते गावाचं नाव, तालुका शहादा एवढं या ठिकाणी तुम्ही मेन्शन करायचं आहे। त्याच्यानंतर तुमचे वर्ग शिक्षक जे असतील वर्ग शिक्षकांचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे। त्याच्यानंतर आपण मराठीची लिस्ट पाहणार आहोत। या मराठीच्या लिस्टमध्ये आपण सर्व तुमचे विद्यार्थ्यांचे नावं टाकायची आहेत। आता बऱ्याच जणांना शंका येते की मराठीत टाईप करता येत नाही किंवा टाईप केलेले नसतील, काहींची इंग्रजी नावं असतात, या रकान्यामध्ये ते बसत नाही, तर ते कसे बसवायचे, मराठीत टाईप केलेले असतील किंवा टाईप केलेले नसतील तर ते कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने टाईप करायचे, त्याच्यानंतर त्याचेही सोप्या पद्धतीने तुमच्याकडे लिहिलेली लिस्ट असेल, हाताने लिहिलेली असेल, तिला टाईपमध्ये कसं कन्वर्ट करायचं ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। आता बघा, या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्यांची नावं लिहायची आहेत। आता या यादीमध्ये नावं टाकले की ते सर्व हिंदी, इंग्लिश, मराठी सर्व याद्यांमध्ये येईल। त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं शाळेचं नाव, तालुका शहादा सर्व लिहायचं आहे, तर सर्व याद्यांमध्ये ते पण येईल। इथे जर तुम्ही मेन्शन केलं नाही या मराठीच्या लिस्टमध्ये वरती तर सर्व याद्यांमध्ये येणार नाही, तर या ठिकाणी लिहायचं आहे। त्याच्यानंतर इयत्ता चुकून समजा 7वी 8वी काही असेल तर तुम्ही तुमची जी इयत्ता आहे ती या ठिकाणी 8वी 7वी किंवा 6वी करून घ्यायची आहे। तुकडी असेल तर हा ब राहू द्यायचा, हा ब जी असेल ती, नसेल तर हा बॅक पेज देऊन याला डिलीट करायचं आहे। त्याच्यानंतर विषय शिक्षकाचं नाव या ठिकाणी या रकान्यातच टाईप करायचं आहे। त्याच्यानंतर गुण जे आहेत ते या ठिकाणी आपण भरायचे आहेत गुण। हा जो ग्रे पट्टा आहे या ठिकाणी मी टोटल केलेली आहे। या ठिकाणी तुम्ही म्हणजे बदलच करायचा नाही किंवा बदल करण्याचा प्रयत्न करायचा नाही। त्याच्यानंतर या ठिकाणी टोटल दिलेली आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी श्रेणी काढलेली आहे। हे तुम्ही मार्क्स भरत जाणार की तुम्हाला टोटल मिळेल, ही टोटल मिळेल आणि श्रेणीसुद्धा आपोआपच मिळेल। याच पद्धतीने सर्व लिस्ट जे आहेत, हिंदी आहे, इंग्लिश आहे, मॅथ आहे, सायन्स आहे, आर्ट, क्राफ्ट, नंतर शारीरिक शिक्षण, या सर्व ठिकाणी भरायचे आहे। त्याच्यानंतर हा फायनल रिझल्ट, त्या ठिकाणी तुम्ही जी नावं टाकली ती याच ठिकाणी येणार आहेत। याद्या ज्या पूर्ण भरलेल्या आहेत त्यांचे जे मार्क आहेत इथं टोटल होणार आहे, त्याची श्रेणी, टक्केवारी सर्व निघणार आहे। हे झालं। त्याच्यानंतर या रकान्यामध्ये तुम्हाला काहीच भरायचं नाही, हे आपोआप भरलं जाईल। नावं पण त्याचे येतील। लिस्ट तुम्ही पूर्ण केला की या ठिकाणी मराठीची लिस्ट पूर्ण झाल्यावर या ठिकाणी सर्व तिथले गुण एकत्र होऊन येतील। हिंदीचंही तसंच, इंग्रजीचंही तसंच, गणिताचंही तसंच। फक्त तुम्हाला मुलगा आणि मुलगी हा जो कॉलम दिलेला आहे हा या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे, टाईप करायचा आहे। मुलगा असेल तर त्याला बी कॅपिटल करायचा
आणि मुलगी असेल तर त्याला जी कॅपिटल करायचं आहे. आता हे जर केलं नाही, हे असंच राहू दिलं मी जे पाठवलेलं असेल ते, तर शेवटी या ठिकाणी जे A1 A2 B1 B2 मुलं आणि मुली यांची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी अजिबात निघणार नाही. त्याच्यानंतर या सीटमध्ये पण आकडेवारी विषयानुसार विद्यार्थ्यांची आकडेवारी म्हणजे मुलगा मुलगी A1 मध्ये किती, A2 मध्ये किती, B1 मध्ये किती, B2 मध्ये किती, C1 मध्ये किती, हे सर्व जी आकडेवारी आहे ती या ठिकाणी जे तुम्ही मुलगा आणि मुलगी हे जे टाईप करणार त्याच्यावर डिपेंड आहे. हे जर तुम्ही केलंच नाही, मी पाठवलेल्यानुसार जर तुम्ही राहू दिलं तर ते त्याच पद्धतीने या ठिकाणी उत्तर देईल, म्हणजे त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट मिळेल. म्हणून आठवणीने या ठिकाणी मुलगा आणि मुलगी हे टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर जे विषय शिक्षकांचे तुम्ही त्या रकान्यात नाव टाकणार ते विषय शिक्षक आपोआप इथे येतील. नजर चुकीने एखादी राहिला असेल तर तो तुम्ही डायरेक्ट टाईप करू शकतात, परंतु मी सर्व सेटिंग केलेली आहे. याच रकान्यात तुम्ही नाव टाकलं समाजशास्त्राचं तर ते आता बघू आपण या ठिकाणी चेंज करून पाहू काहीतरी. चला माझं नाव टाईप करतो मी संजय. आता बघा विषय कोणता आहे, समाजशास्त्र. आता या ठिकाणी आपण पाहू समाजशास्त्र विषयाला माझं नाव आलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी आपण मराठी विषयाला करून पाहू. मराठी या ठिकाणी मराठी विषयाचं नाव परत मी टाकतो मंगळे. हे मी टाईप केलेलं आहे, एंटर केला. आता आपण पुन्हा ते पाहू. हे बघा मराठी विषय शिक्षकाचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी सही करायची आहे. त्याच्यानंतर लास्ट पेज हे सुद्धा आपोआप निघेल. तुम्हाला फक्त तुमचं जे प्रिंट केलेलं आहे त्याचे किती पानं आहेत, म्हणजे एक पासून तर शेवटचं किती नंबरचं पान आहे आणि एक टोटल किती पेज आहेत हे सर्व इथं मेन्शन करायचं आहे पेनाने आणि सही करायची. त्याच्यानंतर हा जो फायनल रिझल्ट आहे याच्यावरती आपण हा रिझल्ट केला. त्याच्यानंतर एका रकान्यामध्ये 3 रेषा दिलेल्या आहेत, या तुम्हाला हाताने नोंदी लिहायची आहेत. काय करायचं आहे, हाताने नोंदी लिहायची आहेत. आता याची जी प्रिंट करायची असेल तर ती लिगलला प्रिंट केलेली आहे. मी लिगलला सेटिंग केलेली, लिगल पेपरला सेटिंग केलेली आहे. तर लिगल पेपरवरतीच तुम्ही प्रिंट करायचे आहेत. म्हणजे याद्यासुद्धा या लिस्ट ज्या दिलेल्या आहेत यासुद्धा लिगलवरतीच तुम्ही प्रिंट करायच्या आहेत. हे बघा ही सेटिंग झालेली आहे याची. त्याच्यानंतर मराठीची सेटिंग पाहू आपण. माझे टोटल एकूण इथे 45 विद्यार्थी घेतलेले आहेत. आपण प्रिंट प्रिवाइज पाहू. आता बघा ही प्रिंट आलेली आहे. एका पेजमध्ये जवळजवळ 30 विद्यार्थी येतात. नेक्स्ट पेज करू आपण. पुढच्या पेजवरती हे जे टायटल आहे हे सर्व तेच राहील. त्याच्यानंतर 31 पासून सुरू होता येईल तर 45 पर्यंत अशा पद्धतीने सर्व सेटिंग मी या ठिकाणी केलेली. तुम्ही इथं काहीच छेडछाड करायची नाही. आलं का लक्षात. बाय चान्स एखाद्या पेजची जर सेटिंग राहिली असेल तर फक्त हे मार्जिन लाईन लास्ट हेच तुम्ही कमी जास्त करायचं. मध्ये काहीच म्हणजे हे करायचं नाही. मध्ये जर तुम्ही काही करायला गेलात की त्याची सेटिंग पूर्ण चुकेल आणि मग ते रिझल्ट शीट प्रिंट करायला तुम्हाला अडचण होईल. आलं लक्षात. तर ही सर्व सेटिंग मी तयार केलेली आहे. तुम्ही काहीच करायचं नाही, फक्त गुण भरायचे. आलं का लक्षात. फक्त मार्क भरायचे आहेत आणि या ठिकाणी रिझल्ट पूर्ण करायचा आहे. आता बऱ्याचदा टायपिंग करायला अडचण येते. मराठीमध्ये टायपिंग करायला अडचण येते, इंग्रजीमध्ये टायपिंग करायला अडचण येते. तर काही एक सिंपल ट्रिक्स सांगतो मी की व्हॉट्सअपवरती एखाद्याला मेसेज पाठवायचा. मेसेज तिथे हाताने टाईप करायचं नाही. मराठी कीबोर्ड घ्यायचा आणि त्या ठिकाणी स्पीचचं म्हणजे बोलायचं ऑप्शन असतं, माईक असतो, त्याला प्रेस करायचं आणि त्याच्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची जी नावं असतील ती आपण बोलून घ्यायची. म्हणजे सर्व टाईप होतात. अगदी 2-3 मिनिटामध्ये 30-40 नावं सहज टाईप होतात. आणि ती जी फाईल आहे ती फाईल व्हॉट्सअपवरनं कॉपी करायची आणि एक्सेलमध्ये ओपन करायची किंवा एक्सेलमध्ये पेस्ट करायची. तर ती आपोआप त्या रोमध्ये ती पेस्ट होते आणि तीच कॉपी करून आपण या ठिकाणी हे करायचं आहे, पेस्ट करायचं आहे. तर सहज आपल्याला ते करता येतं.
या रिझल्ट शीटमध्ये आणखी काही अडचणी असतील तर मला नक्की विचारा, फोन करा. बघा या ठिकाणी आपण मराठीचे गुणदान करूया. 10 पैकी मी 9 दिले, त्याच्यानंतर 9, पुन्हा 9, पुन्हा 9, 36 झाले. त्याच्यानंतर 10 पैकी पुन्हा 9 देतो मी, 50 पैकी 48 देतो. 48 आणि 9 53 झाले. 53 आणि आपलं 48 आणि 9 57 झाले. 48 आणि 9 57 झाले. 57 आणि 36 93 ही A1 श्रेणी मिळालेली आहे. आता बघा हे मराठीमध्ये आपण पूर्ण केलेलं आहे या विद्यार्थ्याचं, बरोबर. 1 नंबर विद्यार्थ्याचं हे पूर्ण केलेलं आहे. आता रिझल्ट शीटमध्ये पाहू आपण. हा बघा 93 गुण आणि A1 श्रेणी त्याला मिळालेली आहे. त्याच्यानंतर आता ही मुलगी आहे, जी म्हणजे मुलगी आहे. तर आपण हा जो तक्ता आहे या तक्त्यामध्ये पाहू. A1 मध्ये एक मुलगी आता पास झालेली आहे. तर बघा या विद्यार्थ्याची आपण श्रेणी बदलून घेऊ. 5 पैकी 8, 8, त्याच्यानंतर इथे 8 आणि 25 पैकी त्याला देऊ आपण 36 गुण. B2 आला. आता हे पाहू आपण फायनल रिझल्टमध्ये. 45 नंबरचा विद्यार्थी 70 B2 मध्ये आला. आता हाच विद्यार्थी काउंट होईल इथे. B2 मध्ये एक विद्यार्थी, हा एक आणि एक मुलगा B2 मध्ये आणि एक मुलगी A1 मध्ये. अशा पद्धतीने हे गुणदान आहे, म्हणजे रिझल्ट शीट तयार केलेलं आहे. आता बऱ्याचदा या ठिकाणी टाईप करायलाही अडचण येते. बऱ्याच जणांना टायपिंग जमत नाही, मराठीची टायपिंग जमत नाही. काही इंग्रजीमध्ये नावांना टाईप करतात आणि त्यांना मराठीत टाईप करता येत नाही. जसं उदाहरणार्थ या ठिकाणी आहे, मी एक फाईल घेतलेली आहे. हे सर्व जी नावं आहेत ही नावं इंग्रजीत आहेत. मग तसेच इंग्रजीत लिहून घेतात, मराठीत यांना कन्वर्ट करता येत नाही. हे जे नावं आहेत हे मराठीत कन्वर्ट करताना अतिशय सोपं आहे. काय करायचं, हे कितीही विद्यार्थ्यांची नावं असतील 30 40 50, तर 20 25 25 नावं घ्यायची, त्यांना सिलेक्ट करायचं, कॉपी करायची. काय करायचं, कॉपी करायचं आणि तुमच्याकडे इंटरनेट असेल त्याच्यात गुगल ट्रान्सलेट हे नाव टाकायचं. त्याच्यानंतर इंग्रजीचं मराठीत ट्रान्सलेट करायचं आहे. ती कॉपी केलेली फाईल मी इथे पेस्ट केली. हे मराठीत सर्व नावं झाले, यांना कॉपी करायचं. हे कॉपी केली आणि तसंच एक्सेलमध्ये या ठिकाणी कॉपी करायचे दुसऱ्या सेलमध्ये. हे झाले कॉपी. आता यांना मी काय करणार आहे, फॉन्ट कमी जास्त करून घेऊ आपण, कमी करून घेऊ. हा 21चा फॉन्ट आहे, 11चा करून घेतला. यांची सेटिंग झाले. म्हणजे कितीही नाव असतील तुमचे, 50 नावं असतील, 100 नावं असतील, की आपल्याला ट्रान्सलेट करता येतात. म्हणजे इंग्रजीत तुम्ही टाईप केलेलं असेल त्याचं मराठीत सहज तुम्हाला इंग्रजीतले लिहिलेले अक्षर म्हणजे टायपिंग केलेले अक्षर तुम्हाला मराठीत सहज करता येतात. ही झाली एक सोपी पद्धत. इंग्रजी टायपिंग केलेले नावं आपण मराठीत या पद्धतीने करू शकतो. दुसरी पद्धत आहे, समजा तुमच्याकडे विद्यार्थ्यांची नावं तुम्ही हाताने लिहिलेली आहेत आणि ते तुम्हाला टाईप करायची आहेत, तर व्हॉट्सअपवरती तुम्ही बोलून ते करू शकतात. ही एक पद्धत झाली. दुसरी आता बघा आपण टायपिंग करण्याची दुसरी पद्धत पाहू. अतिशय सोपी पद्धत आहे. समजा तुम्ही विद्यार्थ्यांचे नावं यादीवरती लिहिलेले आहेत, हाताने लिहिलेले आहेत. आता या हाताने लिहिलेले जे आहे ते आपण सहज टायपिंग करू शकतो. म्हणजे सहज आपल्याला टायपिंग केलेलं तयार मिळतं आपल्याला. तर ते कसं या पद्धतीने करायचं ते बघा. आता बघा जे फाईल आहे ज्याच्यावरती तुम्ही हाताने लिहिलेले त्याचा फोटो काढायचा आणि तो फोटो तुम्ही तुमचा गुगल ड्राईव्ह जो आहे गुगल ड्राईव्हला अपलोड करायचं. आता मी माझा गुगल ड्राईव्ह ओपन करून दाखवतो. हा गुगल ड्राईव्ह आहे. आता इथे आपण ती फाईल ओपन करू. फाईल अपलोड करायची आधी
ही फाईल मी हाताने लिहिलेलं नाव आहे ते आपण अपलोड करू. हे बघा फाईल अपलोड झालेली आहे. आता बघा ही हाताने लिहिलेलं आहे या ठिकाणी, ही अपलोड झालेली फाईल आहे. याला राईट क्लिक करायचं आणि ओपन विथ गुगल डॉक्युमेंट्स म्हणजे याच्यात ओपन करायचं आहे. आता हे बघा मी जे हाताने लिहिलेलं आहे ते या ठिकाणी टाईप करून मिळालेलं आहे. अशा पद्धतीने किती मुलांची विद्यार्थ्यांची नावं असतील ते या ठिकाणी आपल्याला मिळतात. यांना कॉपी करायचं, हे कॉपी केलं आपण आणि ते एक्सेल शीटमध्ये ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नाव असतील त्या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. आता हा फॉन्ट मोठा आहे, याला कमी करा. 12 भरपूर झाला. हे बघा या पद्धतीने आपल्याला डायरेक्ट टायपिंग मिळू शकते. त्याच्यानंतर तुमची PDF असेल, PDF सुद्धा डायरेक्ट कन्वर्ट होते गुगल याच्यामध्ये, गुगल ड्राईव्हमध्ये. पण PDF नाही होत, त्याला JPG कन्वर्ट करा किंवा PNG कन्वर्ट करा आणि त्याच्यानंतर ती फाईलला याच पद्धतीने अपलोड करायची ड्राईव्हमध्ये. आता बघा या ठिकाणी आपण माझा ड्राईव्ह आहे, याच्यामध्ये एक JPG फाईल मी अपलोड केलेली होती. आता या फाईलला आपण गुगल डॉक्युमेंटमध्ये ओपन करून पाहू. ओपन विथ गुगल डॉक्युमेंट. आता हे बघा हे सर्व पिक्चरवरती जे लिहिलेलं आहे म्हणजे ही PNG फाईल आहे किंवा JPG फाईल आहे, त्याच्यावरनं हे सर्व टाईप केलेलं आहे. तर त्याला आपण कॉपी करू शकतो आणि पेस्ट करू शकतो. कॉपी, त्याच्यानंतर एक्सेलमध्ये तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये पेस्ट करा, कुठेही पेस्ट करा, जिथे नाव पाहिजे असतील. हा डाटा घेतला, याला पेस्ट केलं आणि याला डिवाईड करून घ्यायचं. तुम्हाला एक्सेलमध्ये प्रत्येक याच्यामध्ये करायचं आहे किंवा प्रत्येक रोमध्ये करायचं आहे किंवा कॉलममध्ये घ्यायचं आहे. हे तुम्ही या ठिकाणी तुमच्या पद्धतीने घेऊ शकतात. आलं लक्षात? Sometimes I get so mad, there's no controlling me. My thoughts get so bad, I'm like, I might grab a bat, I don't know. My wrath, my blood boils over like, oh God, here goes. I lost all feeling from my head to my toes. You said some shit that I can't let go, so just stay tuned for the rest of the show. So have you ever felt betrayed? Switches how you see things, realize something needs change. 'Cause I know you got me fucked